नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आजच्या भागामध्ये आपण शिकणार आहोत शब्दार्थ. शब्दार्थ फार इंटरेस्टिंग आहेत. जसं की मी तुम्हाला तुम्ही माझ्या हातामध्ये बघितलंच असेल. काय? येस, ॲनिमल्स. त्यानंतर काय? भाज्या शिकणार आहोत, फळं शिकणार आहोत. जपानी भाषेमध्ये नक्की यांना काय म्हणतात हेच आज आपण बघणार आहोत. आणि तत्पूर्वी जपान दर्शन मधील एक महत्वाचा टॉपिक, तोही खूप इंटरेस्टिंग आहे. जपान मधील घर हा व्हिडिओ तुम्ही पाहिला का? येस, नसेल पाहिला तर तुम्हाला इथे लिंक येते, ते नक्की पहा. त्यामधील स्पेशली मला तुम्हाला सांगायचं की आता आपण काही 2LDK वगैरे अशी मोठी मोठी घरं बघितलेत, पण एकट्यासाठी इतकी मोठी घरं भाड्याने घेणं आपल्याला परवडत नाही, कारण खूप रेंट आहे जपानमध्ये. मग जी छोटी घरं आपण घेतो एकट्यासाठी, तर त्या छोट्या घरांमध्ये वॉशिंग मशीन ठेवण्याइतपत जागा नसते. आज आपण वॉशिंग मशीन जपानमध्ये ज्या आहेत त्यांच्याबद्दल बघणार आहोत. जर त्या नाही घेतल्या तर आपण कपडे कसे धुवायचे? आता आपल्या इंडियामध्ये आपण काय करतो, हाताने कपडे धुतो की नाही? हाताने कपडे धुतो, किंवा जरी मशीन्स घरामध्ये असेल तर काय करतो, कपडे जरा घासतो आणि देन काय करतो, मशीन मध्ये लावून देतो. पण जपान मधले तुम्ही बाथरूम्स बघितले असतील मंडळी, तर त्या बाथरूम मध्ये आपण असे घसरे मारू शकू अशी जागा नसते, फार गुळगुळीत जागा असते ती. मग अशा वेळेस मग वॉशिंग मशीन हा एक पर्याय आहे, पण घरामध्ये जागा नाहीये. मग कपडे कसे धुवायचे? येस, या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला देणार आहे व्हिडिओच्या शेवटी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की नक्की त्यासाठी जपानमध्ये काय पर्याय आहे हे आपण बघणार आहोत. तर ठीक आहे, तत्पूर्वी सुरुवात करूयात नवीन शब्दार्थांना. इंटरेस्टिंग आहेत ना? आपला आवडता प्राणी, आपल्या आवडती भाजी, याला जपानमध्ये नक्की काय म्हणतात, जपानी भाषेमध्ये काय म्हणतात हे शिकूयात. चला तर मग. येस मंडळी, वेलकम. आपण बघतोय आता शिझेन आणि ताबेमोनो याच्याशी रिलेटेड शब्दार्थ. तर शिझेन म्हणजे काय? नैसर्गिक ज्या गोष्टी आहेत, निसर्गाशी रिलेटेड ज्या गोष्टी आहेत ते. आणि ताबेमोनो म्हणजे खाण्याचे पदार्थ. नक्की काय काय असतात आणि त्यामध्ये कोणते शब्द येतात, तर त्याचे आपण पार्ट केलेत. पहिला आहे शिझेन, दुसरा आहे ताबेमोनो, तिसरा आहे यासाई. व्हेजिटेबल्स कोणकोणते आहेत, त्याला काय काय म्हणतात हे बघणार. आणि नंतर दोबुत्सु. दोबुत्सु म्हणजे ॲनिमल्स, प्राणी. म्हणजे इनू आपण पाहिला म्हणजे कुत्रा, पण बाकी जे काही प्राणी आहेत त्यांना काय म्हणतात ते बघणार. आणि नंतर आहे कुदामोनो. कुदामोनो म्हणजे फ्रुट्स. ठीक आहे, आता आपण व्हेजिटेबल्स बघितल्या, मग कुदामोनो पण बघितले पाहिजे, हो ना? येस, व्हेरी गुड. तर चला स्टार्ट करूयात. येस, हजिमारिमाशो म्हणजे लेट्स स्टार्ट. शिझेन. शिझेन मध्ये नक्की काय काय येतं बघूया आता. सोरा गा कुमोत्ते इमास. सोरा म्हणजे आकाश, कुमोत्ते इमास, कुमोरू म्हणजे काय? ढगाळ होणे, ढगाळणे. सोरा गा कुमोत्ते इमास. कुमोत्ते म्हणजे एकदम क्लाउडी वातावरण होणे, लक्षात ठेवायचं. आणि कसं मी शब्द एक सेंटेन्स देणार आहे, त्यामुळे सेंटेन्स मध्ये दोन ते 3-4 शब्द असतील की ते तुमच्या लक्षात राहतील. सोरा पण लक्षात राहील. आणि कुमोरू, कुमोरूचा ते फॉर्म केलाय कुमोत्ते, जो आपण शिकलाय, हो की नाही? आणि जर ज्यांना अजूनही आठवत नसेल तर त्यांनी इथे लिंक येते, त्यावर क्लिक करून ते फॉर्म पहिला कन्फर्म म्हणजे करून घ्या, कारण त्यानंतर आता आपल्याला इथून पुढे ते फॉर्मचा खूप उपयोग होणार आहे. ठीक आहे ना? येस, व्हेरी गुड. पुढे जाऊयात आता. पुढे आहे काझे गा फुईते इमास. काझे म्हणजे वारा, वारा. फुईते इमास फुकू म्हणजे वाहणे, फुईते इमास. काझे गा फुईते इमास, वारा वाहतोय. बघा, आमे गा फुत्ते इमास. आमे, व्हेरी गुड, पाऊस. खामिनारी गा नात्ते इमास. आमे गा फुरू असतं, पाऊस पडणे. खामिनारी म्हणजे काय? येस, खामिनारी म्हणजे ढगांचा गडगड. खामिनारी म्हणजे काय म्हणू शकतो आपण त्याला? विजा चमकणे नाही का, त्याला खामिनारी म्हणतात. खामिनारी गा नात्ते इमास. नारू म्हणजे एखादा साऊंड होणे, वाजणे. ठीक आहे ना? आता या ठिकाणी तुम्हाला एक गोष्ट लक्षात येते का? मी पार्टिकल गा वापरले बिकॉज या गोष्टी सगळ्या काय निसर्गाशी रिलेटेड आहेत, नैसर्गिक आहेत, त्यामुळे गा हे पार्टिकल वापरले आपण तिथं. आमेगा फुत्ते इमास, खामिनारिगा नात्ते इमास, सोरागा कुमोत्ते इमास, त्यानंतर काझेगा फुईते इमास. असंच्या असं पाठ करून ठेवा. ठीक आहे, पुढे बघतोय आपण
सोरागा हारेते इमास. आता सोरागा कुमोते इमास आपण बघितलं म्हणजे ढगाळ झाले. त्याच्या अपोजिट काय आहे? सोरागा हारेते इमास. हारेते इमास म्हणजे काय? एकदम क्लिअर वेदर आहे, म्हणजे खूप आता ब्राईट छान वेदर आहे. ठीक आहे, हारेरू. त्यानंतर आता पहा, तेनकी गा इकारा संपोशिमाशो. ज्यावेळेस तुम्ही JLPTची एक्झाम द्यायला जाता त्यावेळेस लिस्निंग मध्ये हे वाक्य तुम्हाला सुरुवातीला ऐकवतात का, तर तुम्हाला ऐकायला व्यवस्थित येतंय ना हे चेक करण्यासाठी. त्यामुळे मी मुद्दाम हे वाक्य घेतलंय. तेनकी म्हणजे काय? वेदर. लक्षात ठेवायचं. तेनकी गा ई म्हणजे काय? छान. कारा म्हणजे म्हणून. सांपो म्हणजे काय? फिरायला जाऊया. तेनकी गा इकारा संपोशिमाशो म्हणजेच वेदर आता छान आहे तर कुठं जाऊयात? वॉकिंगला जाऊयात. येस. आता आपण बघतोय हाना गा साकू. हाना म्हणजे फ्लावर्स, साकू म्हणजे फुलणे, उमलणे. हाना गा साकू. नंतर आहे फुजिसान. बघू त्याच्याबद्दल, फुजियामा बद्दल काय काय म्हणायचे बघूयात. किरेईना फुजियामा नी युकी गा फुत्ते इमास. किरेईना फुजियामा. किरेई आपण नाकेयोशी बघितल्यात, हो की नाही? येस. नाकेयोशी अजूनही तुमच्या कन्फर्म नसतील तर इथे लिंक येते, यावर क्लिक करून नक्की बघा. आणि किरेईना म्हणजे काय? ब्युटिफुल, सुंदर. फुजियामा म्हणजे माउंट फुजी पर्वत. काय त्याच्यावर काय झालं? युकी गा फुत्ते इमास. युकी म्हणजे काय? बर्फ पडतोय, वर तुम्हाला दिसतोय ना? येस. नंतर जिशिन. जिशिन गा आरिमाशिता. आपण असं म्हणू शकतो की नो जिशिन गा आरिमाशिता. काल काय झालं होतं? जिशिन म्हणजे अर्थक्वेक झाला होता. ठीक आहे ना? योदो गावा. आता हा खावा जो शब्द आहे ना, ओके इथं खावा पाहिजे. योदो गावा होतं त्यावेळेस. खावा म्हणजे काय? नदी. आपण एखाद्या नदीचं नाव घेऊन त्याच्या पुढे जर खावा लावलं तर त्या नदीचं नाव, म्हणजे आता गंगा खावा म्हणू शकतो, गोदावरी खावा. त्यानंतर आपल्या इथली म्हणजे मुळा मुठा खावा वगैरे. आणि माझ्या जवळच जी आहे ती योदो गावा आहे, म्हणून मी योदो गावा रिव्हर असं म्हणते. ठीक आहे ना? उमी गा दाईसुकी देस. कुणाला कुणाला आवडते उमी? उमी म्हणजे बीच, समुद्र. दाईसुकी. स्की म्हणजे काय? आवडणे. दाईसकी म्हणजे खूप आवडणे, प्रचंड आवडणे. उमी गा दाईसुकी देस. यस. ताबे म्हणून सुरू झालंय. आता शिझेन संपलेत. शिझेन रिलेटेड जे काही शब्दार्थ आहेत एका वहीवरती ते सगळे वाक्य लिहून काढा. एका वाक्यात बरेच शब्द आहेत, ते सगळे लक्षात राहतील तुमच्या, हो ना? आणि डेली सारखं सारखं वापरा. कुणाला तरी म्हणून दाखवा. पाहूयात ताबे मोनो. काय काय ताबे मोनो मध्ये? पहिल्यांदा बॉटल आली ना. ओसाके. ओसाके ओ नोमानाई दे कुदासाय. अल्कोहोल घेऊ नका. ओसाके ओ नोमानाई दे कुदासाय. नोमू म्हणजे काय? पिणे. नोमानाई म्हणजे पिऊ नका असं. पुढे पहा. रेओरी गा जोजू देस. जोजू म्हणजे काय? एक्सपर्ट. रेओरी म्हणजे काय? स्वयंपाक. स्वयंपाक कोणाला आवडतो आणि कोण एक्सपर्ट आहे त्यामध्ये? यस. त्यांनी सांगा वाताशी वा रेओरी गा जोजू देस असं म्हणू शकता. त्यानंतर हशी दे सुशी ओ ताबेरू. हशी म्हणजे काय? चॉपस्टिक. ओ हशी असं म्हणतात. हशी दे सुशी हा जपानी फूडचा एक प्रकार आहे. ओ ताबेरू मी तुम्हाला नक्की तो व्हिडिओ इंट्रोड्यूस करेल. नक्की नक्की. ठीक आहे ना? सुशी ओ ताबेरू. ठीक आहे. पुढे ओकाशी. आता पहा, ओकाशी म्हटल्यानंतर बऱ्या प्रमाणात असं होतं की गोड का, तर गोड नाही. ओकाशी म्हणजे चॉकलेट्स असतील, स्नॅक्स म्हणूयात आपण. स्नॅक्स मध्ये सगळ्या गोष्टी येतात. ठीक आहे. स्नॅक्स मध्ये काय काय येतं? कुरकुरे, सगळं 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 म्हणजे चॉकलेट, कुरकुरे, अजून बिस्किट वगैरे ह्या सगळ्या गोष्टी काय आहेत? ओकाशी आहे. चिवडा वगैरे सगळं. मला आता आठवेना पण. ओकाशी. ठीक आहे. निहोनला तुम्ही ज्यावेळेस याल त्यावेळेस ओकाशी तुम्ही काय करा? खाऊ करा, म्हणजे विकत घ्या. ओबेंतो. तुम्ही नेता ना ऑफिसला जाताना, स्कूलला जाताना. ओबेंतो म्हणजे काय? टिफिन. हा. कोहिनी
सातो ओ इरेते कुदासाय. आता या ठिकाणी कोही म्हणजे काय कॉफी. सातो सातो म्हणजे काय येस कॉफी. सॉरी कॉफी नव्हे साखर. कॉफी मध्ये साखर इरेते कुदासाय म्हणजे काय करा टाका. ठीक आहे ना. कॉफी मध्ये साखर टाका. पुढे ग्युन्यू. लहान मुलांना आवडतं ग्युन्यू. चहामध्ये आपण टाकतो मिल्क. ओमोचा. ओमोचा म्हणजे काय लहान मुलांची जे खेळणे असतात त्याला ओमोचा म्हणतात. ठीक आहे ना. आणि नंतरचा आहे बुतानिकू. जपानमध्ये भरपूर प्रमाणात खाल्लं जातं बुतानिकू. मी नाही खाल्लं पण खूप टेस्टी असतं असं म्हणतात बुतानिकू. हा सॉरी मला त्याचा अर्थ सांगायचं राहिलं. डुकराचं मटण म्हणूयात आपण. पुढे जाऊयात आपण. आता या ठिकाणी बघा एक संवाद आहे. संवादामध्ये शब्द आहेत ते लक्षात ठेवायचेत आपल्याला. रामसान काय म्हणतोय सॉरी आपण ए सान धरूया. त्यांचं नाव पुढे गेल्यानंतर आपल्याला कळेल. रामसान क्योवा असा गोहान नानिओ शिमाशिता का. रामसानला विचारलंय रामसान क्यो म्हणजे आज. असा गोहान म्हणजे काय ब्रेकफास्ट. नानिओ शिमाशिता का. नानी म्हणजे काय केलास. बघा पान तो तामागो ओ ताबेमाशिता. पान म्हणजे काय ब्रेड. तामागो म्हणजे अंडी. ताबेमाशिता म्हणजे खाल्ली. सोरेकारा ज्यूसू ओ नोमिमाशिता. सोरेकारा ज्यूसू. ज्यूस म्हणजे काय यस ज्यूस ओ नोमिमाशिता. नोमिमाशिता म्हणजे पिला. किमसान वा. किमसाननी काय केलं बघा. आता किमसान काय म्हणतोय वाताशिवा केकिदा के ताबेमाशिता. आता या ठिकाणी एक नवीन शब्द आलाय बघा. वाताशिवा म्हणजे मी. केकी म्हणजे काय केक. दाके म्हणजे ओनली फक्त. मी फक्त केक खाल्ला. का केक खाल्लाय फक्त बघूयात आपण. त्यावर काय म्हणतोय रामसान काय म्हणतोय दोष ते का का फक्त केकच खाल्लाय दोष ते. ओके बघा त्यावेळी काय म्हणतोय किमसान काय म्हणतोय उची शिओ या सातो या शोयू नादोगा आरिमासेन. घरामध्ये काय नाहीये. शिओ म्हणजे मीठ. सातो म्हणजे साखर. शोयू शोयू म्हणजे सोया सॉस. सॉस म्हणूयात आपण सोया सॉस. जपानमध्ये खूप वापरला जातो शोयू. नादोगा आरिमासेन. आपण हा ग्रामर पॅटर्न शिकलोय की नाही या या नादो. म्हणतोय घरामध्ये ह्या गोष्टीच नाहीयेत. कोरेकारा म्हणजे आतापासून. खाई म्हणून इकिमास. खाई म्हणून म्हणजे मी आतापासून काय करतोय शॉपिंगला चाललोय मी लगेच. ठीक आहे त्यावेळेस बघूयात रामसान काय म्हणतोय. इश्शन इकिमाशो का. लगेच तयार झाला रामसान. आपण बरोबर जाऊयात का. आपण पण तसंच करतो ना सोबत. ठीक आहे इश्शन इकिमाशो का असं म्हणून रामसान पण किमसान बरोबर शॉपिंगला गेलोय. मग इथे तुम्हाला शब्द कळलेत. आसा गोहान म्हणजे ब्रेकफास्ट. पान म्हणजे ब्रेड. तामागो म्हणजे अंडी. ज्यूस म्हणजे ज्यूस. केकी म्हणजे केक. शिओ ओ शिओ म्हणतात आदरार्थी म्हणजे मीठ. सातो म्हणजे साखर. आणि शोयू सॉस सोया सॉस. ठीक आहे सोया. येस आता आपल्याला काय करायचंय दो बुत्सू. दो बुत्सू म्हणजे काय ॲनिमल्स. ॲनिमल्स बघायचेत आपल्याला. एवढे सगळे बघणारे आणि फार क्यूट आहेत. पहिल्यांदा आपण बघतोय उशी म्हणजे काय गाय. उशी ती आपल्याला ग्युन्यू देते ना. व्हेरी गुड. नंतर आपण बघणार आहे इनू. इनू म्हणजे कुत्रा. सगळ्यांच्या म्हणजे बऱ्यापैकी लोकांच्या घरी असतं ना घराची राखण करायला इनू. साकाना. साकाना म्हणजे फिश. मी मुद्दाम ॲनिमल्स मध्ये घेतलाय कारण तो पण यूज केला जातो खूप. ठीक आहे ना साकाना फिश. सारू. सारू म्हणजे माकड. सारू मो की कारा ओचिरू हे आपण बघितलेलं. निवा तोरी. आता या ठिकाणी लक्षात घ्या तोरी म्हणजे बर्ड्स. सगळे पक्षी म्हणजे तोरी. निवा तोरी म्हणजे कोंबडी. तोरा. तोरा म्हणजे वाघ. वाघ. खारासू. खारासू म्हणजे काय कावळा. झो. झो म्हणजे हत्ती. नेको. नेको म्हणजे मांजर. आहे ना छान मस्त.
येस, आता आपण बघणार आहोत यासाई. यासाई म्हणजे काय? व्हेजिटेबल्स. व्हेजिटेबल्स बघतोय आपण. बघा, जागाइमो. जपानमध्ये फार थाकाई असतात. जागाइमो. जागाइमो म्हणजे पोटॅटो. कॅबेत्सु म्हणजे कॅबेज, कोबी, कॅबेत्सु. चिरी म्हणजे चिली, काय म्हणू, मिरची. निंजिन. निंजिन म्हणजे काय? गाजर, निंजिन. पिमान म्हणजे ढोबळी, ढोबळी मिरची. सात्सुमाइमो म्हणजे काय? स्वीट पोटॅटो. शोगा. शोगा म्हणजे आलं. हे पण प्रचंड महाग असतं जपानमध्ये. शोगा. टोमॅटो. हा काताकाना शब्द आहे. टोमॅटो, टोमॅटो. त्यानंतर नासू. नासू म्हणजे काय? येस, वांग. होरेन्सो पालक. होरेन्सो पालक. निन्निकू. निन्निकू म्हणजे काय? लसूण. निंजिन म्हणजे गाजर, निन्निकू म्हणजे लसूण. आणि तामानेगी. तामानेगी म्हणजे काय? येस, व्हेरी गुड. तामानेगी म्हणजे कांदा. आहे ना छान? मस्त. आता घरामध्ये जेवढे जेवढे तुमचे यासाई असतील, व्हेजिटेबल्स असतील, त्यांना घेऊन म्हणजे बघायचं तामानेगी आहे का जागाइमो आहे. ठीक आहे ना? व्हेरी गुड. पुढे जाऊयात. आता आपण बघणार आहोत कुदामुनो. कुदामुनो म्हणजे फ्रुट्स. एवढे बघणार आहोत. यातले बऱ्यापैकी तुम्हाला माहिती पण आहेत, पण चला आपण करून घेऊ. बनाना. बनाना म्हणजे बनाना. बुदो. बुदो म्हणजे ग्रेप्स, द्राक्षे, बुदो. रिंगो म्हणजे ऍपल. सुइका. सुइका म्हणजे वॉटरमेलन, कलिंगड. मिकान. मिकान म्हणजे ऑरेंज. रेमोन. ल नाहीये हा, ओके, ल नाहीये. रेमोन. जपानी भाषेमध्ये ल नसतो. रेमोन. आणि त्यानंतर पाइनापुरू. काय? पाइनापुरू म्हणजे पाइनॅपल. आहे ना छान? येस, व्हेरी गुड. तर असे आहेत कुदामोनो, यासाई आणि बाकीचे आपण शब्दार्थ बघितले. तुम्ही प्रिंट आउट काढून घेऊ शकता याची. जर तुम्हाला पीडीएफ हवी असेल तर प्लीज नक्की मला मेसेज करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, कारण याची पीडीएफ तुम्हाला दिल्यानंतर तुम्ही त्याचे प्रिंट आउट काढून घरामध्ये लावू शकता. ठीक आहे ना? नाहीतर तुम्ही हाताने लिहून ठेवलं तरी पण चालेल. ओके, येस, बाय. बघूयात आता आपण पुढचा व्हिडिओ. मंडळी, कसे होते शब्दार्थ? एकदम मस्त ना? यार आपण बघणार होतो काय? जपान मधील वॉशिंग मशीनला जर घरामध्ये नसतील तर काय पर्याय असतो. तर त्यासाठी मी तुम्हाला घेऊन जाणार आहे कॉइन लॉन्ड्री बघायला. कॉइन लॉन्ड्री म्हणजेच काय की गोएन असतील, म्हणजे सॉरी गोएन नाही, ह्याकुएन किंवा नी ह्याकुएन मध्ये आपण किती कपडे धुवू शकतो आणि ते कुठे धुवू शकतो हे पाहायला. तर रेडी आहात ना तुम्ही? येस, जाऊयात आपण. जपानमध्ये प्रत्येक बिल्डिंगच्या खाली एक कॉइन लॉन्ड्री असते. तर आपण जिथे राहतो तिथे सुद्धा कॉइन लॉन्ड्री आहे, तर ती बघायला जाणार आहोत. मंडळी, इथे तुम्हाला ही मशीन जी दिसते ना, तर ही एक्सचेंजर आहे. म्हणजे आपण कॉइन लॉन्ड्री मध्ये गेलोय ना, पण जर आपल्याकडे कॉइन नसेल तर आपण इथं नोट टाकून ती घेऊ शकतो. पण या ठिकाणी एक गोष्ट लिहिली आहे, जर नोट थोडी फाटकी असेल, चुरगळलेली असेल तर ती चालणार नाही. जर तुम्ही टाकली तर परत मिळणार नाही. या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या मशीन्स दिसत असतील. पहा, काही मशीन्स ह्या फुतोन धुणाऱ्या आहेत. या ठिकाणी कपडे धुणं चालू आहे पहा. येस, आणि काही मशीन फुतोन म्हणजे आपले मोठे मोठे ब्लँकेट्स वगैरे असतात ना, त्या टाईप मधले कपडे. आणि इथं लिहिलंय म्हणजे कसं पहिल्यांदा काय करायचं, किती केजीला किती पैसे लागणार आहेत, किती मिनिट्स लागणार आहेत, हे सगळं लिहिलेलं असतं. त्यानंतर तुम्ही प्रॉपर कपडे हे ड्राय करून पण घेऊ शकता. त्यासाठी वेगळी ड्रायर मशीन पण आहे, दिसते इथे तुम्हाला. येस, खूप मोठ्या मोठ्या मशीन्स आहेत आणि त्यांच्या किमती सुद्धा तशाच आहेत. म्हणजे जर समजा तुम्ही 10 किलो ची कपडे धुवायला घेऊन गेलेला असाल तर त्याला साधारणतः 500 ते 600 येन लागतात. असं आहे ना छान? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.